Welcome to Guruvarya Academy. Learn everything in simple way. Let's start today's session. Guides. हॅलो फ्रेंड्स, आज आपण थर्ड युनिट मधल्या सेकंड चॅप्टरचा फर्स्ट पार्टचा वर्कशॉप पाहणार आहोत. तर आता आपण आपल्या वर्कशॉप सेशनला सुरुवात करूया. फर्स्ट, फाइंड अँटोनिम्स ऑफ द फॉलोइंग फ्रॉम द पॅसेज. इथे आपल्याला काही वर्ड्स दिले गेले आहेत आणि त्या वर्ड्सचे अँटोनिम्स आपल्याला पॅसेज मधनं शोधायचे आहेत. फर्स्ट आहे बॅरन, फर्टाईल. सेकंड, ऑफेंडेड, डिफेंडेड. थर्ड, कोवर्डली, ब्रेव. फोर्थ, पीस, वॉर. फिफ्थ, सरेंडर, अटॅक. सिक्स्थ, एक्सपोज्ड, प्रोटेक्टेड. अँड द लास्ट, डिफेन्सलेस, स्ट्रॉंग. इथे आपला पहिला प्रश्न संपतो. आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. दुसरा प्रश्न आहे करेक्ट द फॉलोइंग सेंटेन्सेस युजिंग फॅक्ट्स फ्रॉम द पॅसेज. इथे आपल्याला काही सेंटेन्सेस दिले गेले आहेत आणि त्या सेंटेन्सेस आपल्याला उत्तरातील सत्य वापरून किंवा तथ्य वापरून ते करेक्ट करायचे आहेत. म्हणजेच त्या सेंटेन्सेस मध्ये काहीतरी चुकीचं निश्चितपणे आहे. फर्स्ट सेंटेन्स ए, ट्रॉय ट्रेडेड इन कॅटल अँड ग्रास विथ अदर सिटीज. आणि याचा आन्सर आहे ट्रॉय ट्रेडेड गुड्स अँड ग्रेन्स विथ अदर सिटीज. नेक्स्ट सेंटेन्स, ड्युरिंग वॉर ट्रोजन्स जम्प्ड ओव्हर द फोर्ट गेट्स अँड देअर सोल्जर्स टू फाईट द एनिमी. आणि याचे उत्तर आहे ड्युरिंग वॉर द ट्रोजन्स केम आउट ऑफ द गेट्स टू फाईट एनिमीज. थर्ड सेंटेन्स, हेलेन एस्केप्ड विथ मिनेलियस. आणि याचं एस्केप्ड with Paris. Next sentence, the Greek armies and heroes always defeat Paris Trojans. आणि याचे उत्तर आहे sometimes Trojans were better at fighting and sometimes the Greeks. Next sentence E, both the enemies were eager to continue fighting. Answer, the Trojans were tired of being shut up in their cities and the Greeks were longing to see their homes. And the last sentence, Troy was attacked because it was a strong city, rich city. Answer, Troy was attacked because Paris, the prince of Troy, eloped with Helen, wife of the Greek king Menelaus, and the Greek wanted revenge. इथे आपला दुसरा प्रश्न संपतो. आता आपण तिसऱ्या प्रश्नाकडे वळूया. तिसरा प्रश्न आहे स्टेट द काउंटर ऍक्शन फॉर द फॉलोइंग ऍक्शन. इथे आपल्याला काही ऍक्शन्स दिले गेले आहेत आणि त्याच्यावरती काही काउंटर ऍक्शन्स इथे आपल्याला सांगायचे आहेत. फर्स्ट ऍक्शन आहे हेलन एलोप्ड विथ पॅरिस. आणि याची काउंटर ऍक्शन आहे द ग्रीक अटॅक्ड द सिटी ऑफ ट्रॉय टू टेक रिव्हेंज. सेकंड ऍक्शन आहे द ग्रीक सेल्ड टू ट्रॉय अँड अटॅक्ड इट. आणि याची काउंटर ऍक्शन आहे द ट्रोजन्स फोर्ट हार्ड. थर्ड ऍक्शन आहे हेक्टर वॉज किल्ड बाय Achilles. आणि याची काउंटर ऍक्शन आहे Achilles was killed by a poisonous that is pierced his heel. Next action, the siege continued for 10 long years. आणि याची काउंटर ऍक्शन आहे on one hand the Greeks could not take the city, on the other hand the Trojans could not force them to sail away. Next action, the fighting went on daily. आणि त्याची काउंटर ऍक्शन आहे sometimes the Trojans had the better of it, that is the fighting, and sometimes the Greeks. इथे आपला तिसरा प्रश्न संपतो. आता आपण चौथ्या प्रश्नाकडे वळूया. चौथा प्रश्न आहे फ्रॉम द आयदर ऑफ आवर टू इंडियन epics find out which battle or war lasted the longest. Write down about it cause, the enemy armies, its heroes, its duration and the final outcome. तर आपल्या जे काही दोन इंडियन इपिक्स आहेत यांच्या मदतीने आपल्याला भारताची आतापर्यंत लढली गेलेली सर्वात मोठी लढाई कोणती आणि त्याची कारणे कोणती, आपल्या विरोधात लढणारे जो काही एनिमी आर्मी होती ती कोणती होती, त्याचप्रमाणे त्याचा कालावधी आणि शेवटी काय झालं ते इथे आपल्याला लिहा. आणि याचं उत्तर आहे पहिलं कॉज म्हणजे कारण आहे द पांडवाज डिमांडेड
their share in the property of the Hastinapur and the Kauravas declined to give them. Hence, war was declared. Second, the enemy armies, the Kauravas and the Pandavas. Third, heroes. The heroes from the Kaurava army were Duryodhana, Dushena, Karna, Bhim, Ashwathama. The heroes from the Pandava army were the five brothers Yudhishthira, Arjun, Bhim, Nakula and Sahadev along with Lord Krishna. And the duration 18 days and final outcome the Pandavas were victorious. तर इथे आपला पहिला पार्टचा जो काही वर्कशॉप होता तो संपतो. याप्रमाणेच सेकंड पार्टचा वर्कशॉप पाहण्यासाठी व पार्ट फर्स्ट व पार्ट सेकंड स्टोरी चॅप्टरचे व्हिडिओ पाहण्यासाठी व चिटचॅट सेशनचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जावे लागेल. तिथे तुम्हाला 9th स्टँडर्ड इंग्लिश या फोल्डरमध्ये सर्व व्हिडिओज मिळतील. पाहायला विसरू नका. धन्यवाद. थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजेच तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटतील. आणि शेअर करायला विसरू नका, कारण जशी तुम्हाला मदत झाली तशी इतरांना पण होऊ द्या. थँक्यू एव्हरीवन.